नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे कावळा चिमणीचं गाणं. आणि ही कविता माननीय सरिताताई मुळगुण यांनी लिहिलेली आहे. तर ऐकूया. कविता कशी वाटली हे जरूर कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐकूया तर. कावळा चिमणीचं गाणं. वळचणीस त्या फोटो मागे चिमणी घरटे बांधून लागे. वळचणीस त्या फोटो मागे चिमणी घरटे बांधून लागे. चिमणा चिमणी एक संगती घरट्यासाठी राब राबती. चिमणा चिमणी एक संगती घरट्यासाठी राब राबती. घरटे झाले सुबक साचे, 700 खिडक्या 900 दारांचे. घरटे झाले सुबक साचे, 700 खिडक्या 900 दारांचे. चिमणीने मग पाणी शिंपून मेणाने घर घेतले लिंपून. चिमणीने मग पाणी शिंपून मेणाने घर घेतले लिंपून. एक कावळा दुरून न्याहळी, नजर त्याची कुट्ट काळी. एक कावळा दुरून न्याहळी, नजर त्याची कुट्ट काळी. माझंही घर होईल का असं, इतकं मेण आणायचं कसं. माझंही घर होईल का असं, इतकं मेण आणायचं कसं. कावळ्यानी मग शेणच आणून घरटे आपलं घेतलं सारवून. कावळ्यानी मग शेणच आणून घरटं आपलं घेतलं सारवून. उन्हाळ्याचं सरतं पाऊल पावसाळ्याची लागली चाहूल. उन्हाळ्याचं सरतं पाऊल पावसाळ्याची लागली चाहूल. पाऊस आला धबाधबा, कावळ्याचा तर शेणाचाच धाबा. पाऊस आला धबाधबा, कावळ्याचा तर शेणाचाच धाबा. गेला विखरून चहूकडे, कावळा आला चिमणीकडे. गेला विखरून चहूकडे, कावळा आला चिमणीकडे. चिवताई चिवताई दार उघड, चिमणे चिमणे दार उघड. चिवताई चिवताई दार उघड, चिमणे चिमणे दार उघड. चिमणी आतून हळूच बोले, थांब रे मेल्या आले आले. चिमणी आतून हळूच बोले, थांब रे मेल्या आले आले. बाळ माझं करते गाई गाई, गाते त्याला मी अंगाई. बाळ माझं करते गाई गाई, गाते त्याला मी अंगाई. कावळा बाहेर खूपच चिडला, आवाज त्याचा टिपेला भिडला. कावळा बाहेर खूपच चिडला, आवाज त्याचा टिपेला भिडला. चिमणे चिमणे उघडदार, थंडीनं मी झालोय बेजार. चिमणे चिमणे उघडदार, थंडीनं मी झालोय बेजार. आज चिमण्याला आली दया, चिमणीच बोले उठ बया. आज चिमण्याला आली दया, चिमणीच बोले उठ बया. पावसात भिजतोय आपला शेजारी, अशानं तो पडेल आजारी. पावसात भिजतोय आपला शेजारी, अशानं तो पडेल आजारी. मदत करूया अडलेल्याला, जगू आपल्या शेजार धर्माला. मदत करूया अडलेल्याला, जगू आपल्या शेजार धर्माला. चिमणी बिचारी बापुडवाणी दार उघडी निमूटपणी. चिमणी बिचारी बापुडवाणी दार उघडी निमूटपणी. एकाक्ष घरात घुसला खुशीत, अंगावरचं पाणी पुशीत. एकाक्ष घरात घुसला खुशीत, अंगावरचं पाणी पुशीत. पंखात काही लपवलंय का, चिऊताईला आली शंका. पंखात काही लपवलंय का, चिऊताईला आली शंका. असेल एखादी चादर जुनी, चिमणी बोले मनोमनी. असेल एखादी चादर जुनी, चिमणी बोले मनोमनी. भूक लागली एकाक्ष म्हणे, हातावर ठेवले मुठभर चणे. भूक लागली एकाक्ष म्हणे, हातावर ठेवले मुठभर चणे. चणे खाऊन केले फस्त, एकाक्ष झाला सुस्त मस्त. चणे खाऊन केले फस्त, एकाक्ष झाला सुस्त मस्त. कणगीत जाऊन पहुडला, मोक्याची वाट पाहू लागला. कणगीत जाऊन पहुडला, मोक्याची वाट पाहू लागला. वळचण झाली शांत शांत, झोपेमध्ये बुडाली निवांत. वळचण झाली शांत शांत, झोपेमध्ये बुडाली निवांत. एकाक्ष हळूच बाहेर आला, पंखामध्ये हात घातला. एकाक्ष हळूच बाहेर आला, पंखामध्ये हात घातला. ठो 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 झडल्या फैरी, मित्रच कसा झाला वैरी. ठो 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 झडल्या फैरी, मित्रच कसा झाला वैरी. चिमण्याचे मग घेऊन प्राण, भयाण भेसूर हसे हैवान.
चिमण्याचे मग घेऊन प्राण भयान भेसूर हसे हैवान. चिमणी ओरडली आकांताने, अरे सैताना मला पण ने. चिमणी ओरडली आकांताने, अरे सैताना मला पण ने. सैतान म्हणे हसून क्रूर, चल चिमणे हो तू दूर. सैतान म्हणे हसून क्रूर, चल चिमणे हो तू दूर. जाऊन बैस जा वळचणीला, सांग तुझ्या त्या देवपित्याला. जाऊन बैस जा वळचणीला, सांग तुझ्या त्या देवपित्याला. एवढं बोलून उघडून दार, झाला फरार झाला फरार. एवढं बोलून उघडून दार, झाला फरार झाला फरार. कवयित्री आहेत सरिताताई मुळगुण. त्यांनी ही कविता 1 मे 2025 ला लिहिलेली आहे. धन्यवाद. सादर करती आरती गुप्ता.